हाय फ्रेंड्स, मी आहे पूजा। ॲक्टिव50 टेस्टी फूडमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत। आज आपण एक वेगळ्या प्रकारचा सँडविच बनवणार आहे। उरलेली पावभाजी असेल तर आपल्याला विचार पडतो की काय करायचं ह्या पावभाजीचं। तर आपण त्या पावभाजीपासून एक वेगळा सँडविच, पावभाजी सँडविच तयार करणार आहे। पावभाजी चीज सँडविच सर्वांनाच खूप आवडेल असा सँडविच आहे। तर आपण तो तयार करायला घेऊया। चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर आता इथे मी पॅन घेतला आहे, त्यामध्ये थोडं बटर टाकून घेऊया आणि ब्रेडची स्लाइस टोस्ट करून घेऊया। मी आता घरी पावभाजी बनवलेली आणि ती उरली, म्हणून मला अशी आयडिया आली की आपण आता पावभाजी सँडविच बनवूया। तर म्हणून ही रेसिपी ट्राय करते आहे। बघा तुम्ही पण, तुम्हाला आवडत असेल तर घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका। तर आधी आपण ब्रेड टोस्ट करून घेऊया। आता हे ब्रेड टोस्ट झाले आहे, मी आता प्लेटमध्ये काढून घेते। आणि पावभाजीच्या रेसिपीचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर आहे, त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल। आता आपण ब्रेडला ग्रीन चटणी लावून घेऊया, तिखटवाली। इथे मी पुदिनाची तिखट चटणी वापरली आहे। या रेसिपीची लिंकसुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल। आता आपण पहिल्या ब्रेडवरती चटणी नीट लावून घेऊया। आता ब्रेडला चटणी लावून झाली आहे। मी या सँडविचमध्ये माझ्या आवडीचे चिप्स वापरते आहे। तुम्हाला जे चिप्स खायला आवडतात ते चिप्स तुम्ही ह्या सँडविचमध्ये वापरा। आता आपण पावभाजीची भाजी 1 चम्मच चिप्सच्या वरती टाकून घेऊया। नंतर बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून पावभाजीच्या वर टाकून घेतली आहे। त्यानंतर आपण त्यावरती चाट मसाला टाकून घेऊया। नंतर मी टोमॅटोची स्लाइस करून घेतली आहे, ते स्लाइस ठेवून घेऊया। आता आपण परत चाट मसाला टोमॅटोवरती टाकून घेऊया। आता आपण यावरती बीटचे स्लाइस ठेवून घेऊया। मी इथे कच्चा बीट वापरते आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर बीट तुम्ही उकडून त्यानंतर स्लाइस करून सँडविचमध्ये वापरू शकतात। वरसून मी चाट मसाला टाकून घेतला आहे परत। आता आपण सँडविच बंद करून घेऊया आणि तिरकस कट करून घेऊया। इथे मी तिरकस सँडविच कट करते आहे, तुम्हाला जसा आवडतो तसा तुम्ही सँडविच कट करून घ्या। आता इथे सँडविच कट करून झाला आहे। आता आपण डिशमध्ये काढून घेऊया। आता आपण सँडविचच्या वरून चीज टाकून घेऊया, कारण चीज तर सर्वांनाच खूप आवडतं खायला आणि चीज सँडविच तर भरपूर जणांच्या फेवरेट असतो। तर आपण सँडविचच्या वरून चीज टाकून घेतला आहे। आता आपण ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स स्प्रिंकल करून घेऊया। चीजच्या फ्लेवरमुळे हे सँडविच खूप टेस्टी लागतं। तर घरी तुम्ही पण नक्की ट्राय करा पावभाजी चीज सँडविच आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करायला विसरू नका तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते। आणि तुम्हाला आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये शेअर करा। तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका अशात नवनवीन सोप्या रेसिपी पाहण्यासाठी। चला तर मग आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये।